पनीर दो प्याजा, हे 2 मीडियम साईजचे टोमॅटो आणि 1 मिरची घेतली आहे। हे 10 ते 12 काजू पाण्यात अर्धा तास भिजत ठेवले होते। मिक्सर मध्ये या दोघांची वेगवेगळी पेस्ट करून घेऊया। टोमॅटो आणि मिरचीची पेस्ट तसेच काजूची पेस्ट रेडी आहे। हे 2 मीडियम साईजचे कांदे आहेत, त्यांचा दोन्ही टोकांकडचा थोडा भाग काढून टाकला आहे। आता यांचे 4 तुकडे करून ह्याप्रमाणे कांद्याच्या पाकळ्या वेगळ्या करूया। कांद्याच्या पाकळ्या तयार आहेत। हाय फ्लेमवर पॅन मध्ये 1 टेबलस्पून तेल टाकूया। तेल गरम झालं आहे। गॅसची फ्लेम लो वर करून त्यात पनीरचे क्यूब टाकूया। हे 200 ग्राम पनीर आहे। लो फ्लेमवर पनीर दोन्ही बाजूने गोल्डन होईपर्यंत तळायचं आहे। पनीर दोन्ही बाजूने छान गोल्डन झाले आहेत। काढून लगेचच पाण्यात टाकूया, ह्याने पनीर हार्ड होणार नाही। गॅसची फ्लेम हाय वर करूया। आता ह्याच तेलात कांद्याच्या पाकळ्या तळून घेऊया। पाव टीस्पून मीठ टाकूया। कांदा पूर्ण शिजवायचा नाही, फक्त थोडा परतवायचा आहे। आता काढून घेऊया। गॅसची फ्लेम हाय वर करूया आणि पॅन मध्ये 1 टेबलस्पून तेल ऍड करूया। तेल तापलं आहे, त्यात 1 तमालपत्र आणि अर्धा टीस्पून जिरं टाकूया। जिरं तडतडलं की त्यात 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे ऍड करूया। मीडियम फ्लेमवर कांदा ब्राऊन होईपर्यंत परतवायचा आहे। कांदा ब्राऊन झाला आहे, त्यात 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट टाकूया। आलं लसूण पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत परतवून घेऊया। टोमॅटो आणि मिरचीची पेस्ट टाकूया। मिक्स करूया। चवीनुसार मीठ ऍड करूया, ह्याने पेस्ट लवकर शिजेल। टोमॅटोची पेस्ट शिजली आहे, तेल सुटलं आहे। त्यात अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून धण जिरं पावडर आणि 1 टीस्पून किचन किंग मसाला टाकून मिक्स करूया। मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। थोडं पाणी ऍड करूया, जेणेकरून मसाले जळणार नाहीत। मसाल्यांना तेल सुटलं आहे। अर्धा कप गरम पाणी टाकूया। काजूची पेस्ट टाकूया। नीट मिक्स करूया। गॅसची फ्लेम लो करूया। झाकण लावून 3 मिनिटं शिजवूया। 3 मिनिटं झालेली आहेत। मिक्स करूया। पनीरचे तुकडे टाकूया। फ्राय केलेल्या कांद्याच्या पाकळ्या टाकूया। 1 टीस्पून कसुरी मेथी हातावर घेऊन क्रश करून टाकूया। नीट मिक्स करूया। अर्धा कप गरम पाणी टाकूया। तमालपत्र काढून टाकूया। झाकण लावून लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिटं शिजवूया। 4 मिनिटं झालेली आहेत। वा, काय छान स्मेल येतोय। पनीर दो प्याजा तयार आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।